ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लोकसभा विधानसभेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पराभवाची धूळ चालणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं पुन्हा एकदा मशाल पेटवली आहे. बंधुबाबा अशोक खरासह फोटो असल्यानं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात ठाकरेंचे सैनिक पेटून उठले आहेत. विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडीतील आंदोलनानंतर वेंगुर्ला तालुक्यातही मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे जिल्हा प्रमुख असलेल्या बाबुराव धुरींच्या दोडामार्गकडे लक्ष लागलं आहे. केसरकरांच्या राजीनाम्यासह SIT चौकशीच्या मागणीसाठी होणाऱ्या या आंदोलनामुळे मरगळून पडलेल्या संघटनेला बूस्टर डोस मिळाला आहे. मतदारसंघात होणाऱ्या उबाटा शिवसेनेच्या आंदोलनाची दखल नॅशनल लेव्हलला घेतली जात आहे. बंधुबाबा अशोक खराचे कारनामे उघड होत असून रोज नवी कॅप्टन फाईल्स बाहेर पडत आहेत. त्याच्यासोबत संस्थेवर असल्यानं व खरातला गुरु मानल्यानं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर सावंतवाडीचे आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांचे त्याच्यासोबत फोटो व्हायरल होऊ लागले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना या बंधूकडे केसरकर घेऊन गेल्याचं सांगत उबाटा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केसरकरांवर आरोपांची तोफ डागली. यावर आपण केवळ ईशान्येश्वर मंदिरात जात होतो, खरातचं व्यक्तिगत जीवन मला ठाऊक नव्हतं. आजवर महाराष्ट्रातून 39 आमदार खरातला भेटून गेलेत, मात्र मला लक्ष केलं जात आहे. शिंदेंच्या बंडावळी मी प्रवक्ता म्हणून बजावलेल्या भूमिकेचा राग संजय राऊतांना आहे. यातूनच हे आरोप केले जात आहेत. माझ्यावर आरोप करण्यासाठी तर कोणतेही मुद्दे नसल्यानं या प्रकरणात केवळ टार्गेट केलं जात असल्याचं स्पष्टीकरण केसरकर यांनी दिलं. दरम्यान सावंतवाडीतील निवडणुकात महायुतीच्या महाशक्तीसमोर भुईसपाट झालेली ठाकरेंची शिवसेना या निमित्तानं पुन्हा एकदा उभी राहिली. खरात प्रकरणी दीपक केसरकर यांनी राजीनामा द्यावा, तसंच त्यांची SIT चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. खरात प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करत उबाटा शिवसेनेच्या विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांनी CM फडणवीसांकडून केसरकरांबाबतही न्यायाची अपेक्षा असल्याचं बोलून दाखवलं. राऊळ यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडीत नुकताच मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. त्यानंतर वेंगुर्ला तालुक्यात शिवसेनेच्या उपस्थितीत मोर्चा निघाला. त्यामुळे आता ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असणाऱ्या बाबुराव धुरींच्या दोडामार्ग तालुक्याकडे दोडामार्गमध्येही असाच मोर्चा निघण्याची शक्यता असून केसरकरांच्या विरोधातील आंदोलनाची दखल नॅशनल लेव्हलपर्यंत घेतली जात आहे. त्यामुळे निवडणुकात अस्तित्व संपून बसलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला बूस्टर डोस मिळाल्याची चर्चा आहे. हजारोंचं बळ संघटनेत आलं असून या आंदोलनाचा शेवट काय होतो, केसरकरांच्या राजीनाम्यासह SIT चौकशीच्या मागणीबाबत सरकार कोणता निर्णय घेतं, त्याकडं राजकीय वर्तुळात लक्ष लागून राहिलं आहे.